Hello students, in last lecture we have seen about enthalpies of physical transformation, in which first is enthalpy of phase transition, and in enthalpy of phase transition we have studied three definitions: enthalpy of fusion, enthalpy of vaporization, and enthalpy of sublimation. In today's lecture we have to study enthalpy for atomic or molecular change. And in enthalpy for atomic or molecular change there are three definitions. First one is the enthalpy of ionization. Then tell me what is mean by ionization, or how ion is formed. When an atom loses electron to form the ion. For the ionization of atom, some amount of energy is required, and this energy is called as the enthalpy of ionization. Then see the definition. The enthalpy change accompanying the removal of an electron from one mole of gaseous atom is called as enthalpy of ionization. Enthalpy change that accompanying means एनर्जीचा चेंज. अकंपनिंग म्हणजे पूर्ण करतोय. काय पूर्ण करतोय? रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन रिमूव्ह करायचंय. कुठून रिमूव्ह करायचंय? वन मोल ऑफ गॅसेस ॲटम. म्हणजे एक मोल गॅसेस ॲटम आहे. फॉर एक्झाम्पल सोडियम ॲटम आहे. एक मोल गॅसेस ॲटम आहे, त्याच्यातून आपल्याला इलेक्ट्रॉन रिमूव्ह करायचंय, आणि इलेक्ट्रॉन रिमूव्ह करून काय बनणार आहे? गॅसेस आयन. आणि इथे जो काही एन्थाल्पी चेंज असेल किंवा एनर्जी चेंज असेल, तो चेंज म्हणजे काय? एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. समजते? आता सगळ्यात महत्त्वाचं, एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशनमध्ये आपल्याला जो काही ॲटम घ्यायचा आहे तो कुठल्या स्टेटला असला पाहिजे? गॅसेस स्टेटला असला पाहिजे. इथे एक्झाम्पल घेतलं होतं आपण, सोडियम आहे. सोडियम कोणत्या स्टेटला आहे? गॅसेस. आणि मग त्याच्यामधून आपल्याला इलेक्ट्रॉन रिमूव्ह केल्यानंतर काय होणार आहे? सोडियम प्लस एक इलेक्ट्रॉन गेल्यामुळे पॉझिटिव्ह चार्ज, आणि प्लस वन इलेक्ट्रॉन. मग एक मोल सोडियम ॲटम आहे, गॅसेस स्टेटला आहे, त्याच्यातून एक आपल्याला इलेक्ट्रॉन रिमूव्ह करायचे आहेत, आणि इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी साहजिकच एनर्जी आवश्यक पडणार आहे किंवा लागणार आहे. आणि ती एनर्जी म्हणजे काय असणार आहे? एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. आणि त्याच्यामुळे एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशनची व्हॅल्यू कशी येते? पॉझिटिव्ह. आणि इलेक्ट्रॉन रिमूव्ह करायचं आहे म्हणजे आपल्याला तिथे एनर्जी त्या ॲटम केल्यावरून काय होणार आहे? ॲब्झॉर्ब केली जाते. आणि ती जी काही एनर्जी असेल ती म्हणजे एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. आणि सगळ्यात महत्त्वाचं परत एकदा म्हणलं मी, ॲटम कुठं असला पाहिजे? गॅसच्या स्टेटला. आणि जे आयन बनतंय ते पण कसं असणार आहे? गॅसच्या स्टेटला. म्हणजे ते एक्झाम्पल दिले, त्याची एनर्जी आहे 494 किलो जूल पर मोल. आता हे इक्वेशन काय इंडिकेट करते ते सांगितलंय. द इक्वेशन इंडिकेट्स दॅट वेन वन मोल ऑफ गॅस फेज ॲटम, वन मोल ऑफ गॅस फेज सोडियम ॲटम आयोनाइज्ड टू गॅसियस आयन किंवा Na प्लस आयन, द एन्थाल्पी चेंज इज 494 किलो जूल. म्हणजेच काय? ही रिॲक्शन काय इंडिकेट करते किंवा काय दाखवते? ज्यावेळेस एक मोल गॅस फेज सोडियम ॲटमचं आयोनायझेशन होणार आहे. कशामध्ये? Na प्लस आयनमध्ये. आणि तिथं एन्थाल्पी चेंज किंवा एनर्जी चेंज किती असणार आहे? 494 किलो जूल पर मोल. किंवा आपण असंही म्हणू शकतो, इन अदर वर्ड्स 494 किलो जूल ऑफ हीट इज रिक्वायर्ड टू आयोनाइज द वन मोल ऑफ सोडियम ॲटम. म्हणजेच पॉझिटिव्ह व्हॅल्यू ह्याचा अर्थ एनर्जी ॲब्झॉर्ब होणार आहे, म्हणजे हीट त्याला लागणार आहे. त्यामुळे काय म्हणले? 494 किलो जूल ऑफ हीट, 494 किलो जूल हीट काय होते? त्याला आवश्यक पडते किंवा गरज पडते. कशासाठी? आयोनाइज करण्यासाठी एक मोल सोडियमचं. म्हणजेच एक मोल सोडियमचं आयोनायझेशन करण्यासाठी 494 किलो जूल हीट एनर्जीची गरज पडते, किंवा तेवढी एनर्जी तो ॲब्झॉर्ब करतोय. आता द रिव्हर्स ऑफ आयोनायझेशन इज इलेक्ट्रॉन गेन प्रोसेस. आयोनायझेशनच्या अपोजिट काय? इलेक्ट्रॉन गेन प्रोसेस आहे. आणि मग आता ती पण एन्थाल्पीची डेफिनेशन कशी असेल? इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी डेल्टा एच ऑफ Eg. एक्झाम्पल बघूया अगोदर. क्लोरीन गॅस प्लस वन इलेक्ट्रॉन रिड्यूस Cl मायनस आयन. म्हणजे गॅसेस ॲटम आहे, तो इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतोय आणि काय बनते? ॲनायन बनते. आणि इथं एनर्जी काय असणार आहे? मग निगेटिव्ह व्हॅल्यू असणार आहे.
आणखी आयोनायझेशनसाठी एनर्जी काय होते आवश्यक पडत होती, किंवा थोडक्यात ॲब्झॉर्ब होत होती. इथे एनर्जी काय होणार आहे रिलीज होते किंवा इव्हॉल्व होते. त्याच्यामुळे व्हॅल्यू काय ते निगेटिव्ह. डेफिनेशन द एन्थाल्पी चेंज वेन one mole of gas phase atom of an element, 1 mole of gas phase atom of an element accept electron to form gaseous anion is called electron gain enthalpy. डेफिनेशन म्हणजे सिंपल आहे. काय सांगितले, ज्यावेळेस एक मोल गॅसियस ॲटम इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतोय आणि ॲनायन बनवतोय, तिथं जी काही एनर्जी चेंज असेल तो चेंज म्हणजे काय असणार आहे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. डेल्टा एच ऑफ इझी इज इक्वल टू फॉर द क्लोरीन -349 किलोजूल पर मोल. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ऑफ क्लोरीन इज -349 किलोजूल पर मोल. दिस इज अबाउट इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. म्हणजे आयोनायझेशन आणि इलेक्ट्रॉन गेन या दोन्ही एक्झॅक्टली कशा आहेत, अपोजिट प्रोसेस आहे. आयोनायझेशन एन्थाल्पी पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी कशी असणार आहे निगेटिव्ह आहे. बरोबर आहे. म्हणजे कुठलाही ॲटम असू द्या, कुठलाही ॲटमनं जर एक इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केला आणि ते ॲनायन बनलं आणि तिथं जी काही एनर्जी असणार आहे ती एनर्जी म्हणजे काय असणार आहे इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. नेक्स्ट आहे एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. ॲटोमायझेशन म्हणजे काय थोडक्यात, तर डिसोसिएशन ऑफ मॉलिक्यूल, डिसोसिएशन ऑफ सबस्टन्स, म्हणजे थोडक्यात सबस्टन्सचं डिसोसिएशन करायचं आहे. कुठलंही मॉलिक्यूल असेल, समजा H2 मॉलिक्यूल आहे, H2 मॉलिक्यूलचं डिसोसिएशन कशामध्ये होणार आहे H+H. आणि हे डिसोसिएशन होत असताना H2 मॉलिक्यूल कसं असलं पाहिजे गॅसियस स्टेटला, आणि हे जे ॲटम आहेत ते पण कसे असले पाहिजे गॅसियस स्टेटला. आणि इथं डिसोसिएशनसाठी जी काही एनर्जी लागणार आहे ती एनर्जी म्हणजे काय एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. आता डिसोसिएशन करायचं म्हणजे सेपरेट करायचं. आता सेपरेट करण्यासाठी एनर्जी ॲब्झॉर्ब होणार आहे की इव्हॉल्व होणार आहे, तर साहजिकच ॲब्झॉर्ब. त्याच्यामुळे एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन कसे असणार आहे पॉझिटिव्ह. मग इथं वरती 2 एक्झाम्पल दिलेत. क्लोरीन आहे Cl2 गॅस, इट गिव्स Cl गॅस प्लस Cl गॅस, म्हणजे मॉलिक्यूलचं काय केलं डिसोसिएशन केलं कशामध्ये ॲटममध्ये. परत CH4 गॅस आहे, CH4 गॅसमध्ये काय बनणार आहे डिसोसिएशन म्हणजे सेपरेट करायचे कार्बन गॅस प्लस 4H गॅस. आणि डिसोसिएशन करताना काय म्हणलंय ॲटममध्ये करायचं आहे, म्हणजे इथं कार्बन प्लस 2H2 असं करता येणार नाही आपल्याला, कार्बन प्लस 4H गॅस. आणि इथं जी काही एनर्जी असणार आहे ती म्हणजे काय एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. लक्षात आलं. आता ॲटोमायझेशन म्हणजे काय करायचं आपल्याला डिसोसिएशन करायचं आहे. मग मॉलिक्यूल किती घ्यावं लागेल 1 मोल घ्यावं लागेल. डेफिनेशन द एन्थाल्पी चेंज accompanying the dissociation of 1 mole of gaseous substance. The enthalpy change accompanying dissociation of 1 mole of gaseous substance into gaseous atom is called as enthalpy of atomization. काय करतो मग इथं आपण द एन्थाल्पी चेंज दॅट accompanying. एन्थाल्पी चेंज म्हणजे काय एनर्जी चेंज पूर्ण करतोय. काय पूर्ण करतोय डिसोसिएशन ऑफ 1 मोल ऑफ गॅसियस सबस्टन्स, 1 मोल गॅसियस सबस्टन्स काय करायचं आहे डिसोसिएशन करायचं आहे कशामध्ये इंटू गॅसियस ॲटममध्ये करायचं आहे. आणि त्यालाच काय म्हणतो आपण एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. म्हणजे मिथेन मॉलिक्यूल आहे, मिथेन मॉलिक्यूलचं डिसोसिएशन कार्बन गॅस प्लस 4H गॅस याच्यामध्ये करायचं आहे. आणि हे डिसोसिएशन करण्यासाठी जी काही एनर्जी आवश्यक असणार आहे किंवा जी काही एनर्जी ॲब्झॉर्ब होईल ती एनर्जी म्हणजे काय एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. एक्झाम्पल Cl2 गॅस, इट गिव्स Cl गॅस प्लस Cl गॅस, एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन 242 किलोजूल पर मोल. आणि CH4 गॅस, इट गिव्स कार्बन गॅस प्लस 4H गॅस, एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन इज इक्वल टू 1660 किलोजूल पर मोल. ओके. And last is the enthalpy of solution, and it is denoted by delta H of solution. The enthalpy of solution म्हणजे नावावरून कळालं असेल 1 मोल सोल्युशन बनवायचं आपल्याला सबस्टन्सचं. 1 मोल सॉलिड सबस्टन्स डिझॉल्व्ह करायचं आहे पर्टिक्युलर सॉलंटमध्ये. लक्षात येत आहे.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण लिक्विड घेतले, वॉटर घेतले, आपल्याला 1 मोल NaCl बनवायचं आहे. 1 मोल NaClचं सोल्युशन बनवायचं आहे, तर आपल्याला 1 मोल NaCl सबस्टन्स घ्यावा लागेल सॉलिड, आणि तो पर्टिक्युलर सॉल्व्हंटमध्ये घ्यावा लागेल. पर्टिक्युलर म्हणजे कितीमध्ये घेतो आपण जनरली, तर 1 लिटरमध्ये घेणार आहोत. 1 मोल NaCl पर्टिक्युलर सॉल्व्हंटमध्ये, पर्टिक्युलर किंवा स्पेसिफिक सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व्ह करतोय, आणि डिझॉल्व्ह केल्यामुळं तिथं जी काही एनर्जी इव्हॉल्व होईल किंवा ॲब्झॉर्व होईल, ती एनर्जी म्हणजे काय असणार आहे, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. बरोबर आहे. आणि एन्थाल्पी ऑफ सोल्युशन कशी असणार आहे, तर सोल्युशन बनत असताना एनर्जी काय होते, ॲब्झॉर्व होते, त्याच्यामुळे त्याची व्हॅल्यू कशी येते, पॉझिटिव्ह येते. तर डेफिनेशन मी काय म्हणतो ते कळालंय आपल्याला. एन्थाल्पी ऑफ सोल्युशन म्हणजे काय, 1 मोल सॉलिड सबस्टन्स घ्यायचा आहे, तो पर्टिक्युलर सॉल्व्हंटमध्ये किंवा लिक्विडमध्ये डिझॉल्व्ह करायचं आहे, आणि डिझॉल्व्ह केल्यानंतर तिथं जी काही एन्थाल्पी चेंज असेल, तो एन्थाल्पी चेंज म्हणजे काय, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. आणि एन्थाल्पी चेंज पॉझिटिव्ह असणार का निगेटिव्ह असणार आहे, तर सोल्युशन बनताना एनर्जी काय होते, ॲब्झॉर्व होते. त्याच्यामुळे एन्थाल्पी चेंज कसं असणार आहे, पॉझिटिव्ह. डेफिनेशन काय, द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द, किंवा इट्स डिफाइन्ड ॲज द एन्थाल्पी चेंज इन अ प्रोसेस. एन्थाल्पी चेंज म्हणजे एनर्जी चेंज आहे कशामधला, प्रोसेसमधला. कोणती प्रोसेस आहे, इन अ प्रोसेस वेन 1 मोल ऑफ सबस्टन्स इज डिझॉल्व्ड इन स्पेसिफिक अमाऊंट ऑफ सॉल्व्हंट. आपण जे मग अशी बोलू तेच आहे. 1 मोल सबस्टन्स आपल्याला स्पेसिफिक अमाऊंट ऑफ सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व्ह करायचा आहे, आणि तिथं जो काही एनर्जी चेंज असणार आहे, तो एनर्जी चेंज म्हणजे काय, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. एक्झाम्पल, NaCl सॉलिड प्लस ॲक्वस. ॲक्वस म्हणजे सॉल्व्हंट आहे, इट गिव्स NaCl ॲक्वस. अँड फॉर एन्थाल्पी ऑफ सोल्युशन फॉर NaCl इज इक्वल टू 4 किलोजूल पर मोल. आणि रिॲक्शन काय इंडिकेट करते, द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ऑफ NaCl इज, आणि ते इंडिकेट कसं करायचं आहे, डेल्टा H ऑफ सोल्युशन ऑफ NaCl इज 4 किलोजूल पर मोल. लक्षात आलंय. आता पुढे एक डीप डेफिनेशन दिले, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ॲट इनफायनाईट डायल्युशन. आता इनफायनाईट डायल्युशनचा अर्थ काय, इनफायनाईट डायल्युशन म्हणजे आपल्याला इनफायनाईट अमाऊंट ऑफ काय घ्यायचं आहे, सॉल्व्हंट घ्यायचं आहे. द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ॲट इनफायनाईट डायल्युशन इज द एन्थाल्पी चेंज वेन 1 मोल ऑफ सबस्टन्स इज डिझॉल्व्ड इन इनफायनाईट अमाऊंट ऑफ सॉल्व्हंट. म्हणजे वरच्यासारखी डेफिनेशन आहे, फक्त काय चेंज आहे, तर सॉल्व्हंट कसं घ्यायचं आपल्याला, पर्टिक्युलर नाही तर इनफायनाईट अमाऊंटमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे 1 मोल सबस्टन्स इनफायनाईट अमाऊंट ऑफ सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व्ह केल्यानंतर जो काही एनर्जी चेंज येणार आहे, तो चेंज म्हणजे काय, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ॲट इनफायनाईट डायल्युशन. अंडरस्टँड. नेक्स्ट, अन आयोनिक कंपाऊंड डिझॉल्व्ह इन टू वॉटर इन 2 स्टेप्स. म्हणजे कुठलाही आयोनिक कंपाऊंड वॉटरमध्ये 2 स्टेपमध्ये डिझॉल्व्ह होतो. पहिली स्टेप आहे सेपरेशन ऑफ आयन्स. आयन्सचं सेपरेशन होतंय. कसं सेपरेशन होतंय, द आयन्स आर सेपरेटेड फ्रॉम द मॉलिक्युल्स. म्हणजे आयन्स जे आहेत ते मॉलिक्युलपासून सेपरेट होतात. म्हणजे आता आयोनिक कंपाऊंड कसा आहे, MX सॉलिड. M म्हणजे M काय असतो, कॅटायन, आणि X म्हणजे ॲनायन. M म्हणजे मेटल जनरली. आणि डिसोसिएशन झाल्यामुळे काय होणार आहे, M प्लस गॅसियस आणि X मायनस गॅसियस. ही पहिली स्टेप झाली. आणि ह्या स्टेपची जी एन्थाल्पी असेल किंवा एनर्जी चेंज असेल, द एन्थाल्पी चेंज फॉर दिस स्टेप ऑर प्रोसेस इज कॉल्ड एज द क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी. म्हणजे ही प्रोसेस होण्यासाठी आपल्याला MX सॉलिड आहे ना, त्या सॉलिडचं डिसोसिएशन करायचं आहे कॅटायन आणि ॲनायनमध्ये. आणि डिसोसिएशन करण्यासाठी जी काही एनर्जी लागणार आहे, ती एनर्जी म्हणजे काय, क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी असणार आहे. आता मला तुम्ही सांगा, ती पॉझिटिव्ह असेल की निगेटिव्ह असेल, तर सेपरेशन करायचं आपल्याला आयन्सचं, तर साहजिकच क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी कशी असेल, पॉझिटिव्ह. म्हणून क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी कशी, पॉझिटिव्ह आहे. नेक्स्ट दिले मग तेच आत्ता बोललेलं आपण, द एन्थाल्पी चेंज फॉर दिस प्रोसेस ऑर स्टेप इज द क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी डेल्टा L ऑफ H विच इज ऑलवेज पॉझिटिव्ह. म्हणजे पहिली स्टेप झाली. आणि सेकंड स्टेप काय, द आयन्स आर हायड्रेटेड विथ वॉटर मॉलिक्युल्स. द आयन्स आर हायड्रेटेड विथ वॉटर मॉलिक्यूल सराउंडिंग देम. म्हणजे आयन्स आहेत, त्या आयन्सला वॉटर मॉलिक्यूल काय करते, सॉल्वेट करते किंवा हायड्रेट करते. M प्लस गॅस
प्लस हे स्मॉल एक्स आहे, स्मॉल एक्स म्हणजे नंबर आहेत वॉटर मॉलिक्यूलचे, एम प्लस एक्स नंबर ऑफ H2 मॉलिक्यूल्स इट गिव्स MH2x पॉझिटिव्ह चार्ज. आणि एक्स मायनस म्हणजे काय, हे ॲनायन आहे, एक कॅपिटल एक्स आहे, एक्स मायनस प्लस YH2 म्हणजे वाय नंबर ऑफ वॉटर मॉलिक्यूल आहे, YH2 इट गिव्स XH2OY ब्रॅकेटवरती काय निगेटिव्ह चार्ज. हे झालं सॉल्वेशन. आणि सॉल्वेशनसाठी किंवा हायड्रेशनसाठी जी एनर्जी आहे ती म्हणजे काय, हायड्रेशन एन्थाल्पी. द एन्थाल्पी चेंज फॉर दिस प्रोसेस ऑर स्टेप इज ऑलवेज निगेटिव्ह. ती कशी असणार आहे, निगेटिव्ह अँड कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ हायड्रेशन. आणि ते डिनोट कशी करतात, डेल्टा एच ऑफ हायड्रेशन. आता म्हणजे थोडक्यात एन्थाल्पी ऑफ सोल्युशनमध्ये 2 स्टेप आहेत, बरोबर आहे. ह्याचा अर्थ एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ह्या दोन्ही स्टेपची काय असणार आहे, सम. द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द सम ऑफ क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी अँड एन्थाल्पी ऑफ हायड्रेशन. एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज इक्वल टू क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी प्लस हायड्रेशन एन्थाल्पी. आणि एक्झाम्पल दिले आपल्याला, फॉर NaCl क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी प्लस 790 किलोजूल पर मोल अँड हायड्रेशन एन्थाल्पी मायनस 786 किलोजूल पर मोल. आता आपण एन्थाल्पी ऑफ सोल्युशन काढू शकतो. द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ऑफ NaCl इज इक्वल टू, द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ऑफ NaCl इज इक्वल टू काय असणार आहे, क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी काय प्लस 790 प्लस हायड्रेशन एन्थाल्पी किती मायनस 786. नेक्स्ट स्टेपला हे प्लस मायनस काय होणार आहे, मायनस. मग प्लस 790 मायनस 786 इज इक्वल टू प्लस 4 किलोजूल पर मोल. जे आपण एक्झाम्पलमध्ये जे बघितलं होतं ती व्हॅल्यू आली. द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ऑफ NaCl इज इक्वल टू प्लस 4 किलोजूल पर मोल. एक एक्झाम्पल पण दिले आपल्याला. एक्झाम्पलमध्ये विचारले आपल्याला की क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी काढायचं आपल्याला. तर एक्झाम्पलमध्ये सांगितलेलं आहे क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी ऑफ KClची क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी दिलेली आहे आपल्याला, डेल्टा L ऑफ H. हे कोणासाठी बघतोय आपण, सेकंड एक्झाम्पल KCl पोटॅशियम क्लोराईडसाठी. क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी किती दिलेलं आहे, 699 किलोजूल पर मोल दिलेले आहे. आणि हायड्रेशन एन्थाल्पी किती दिलेलं आहे, मायनस 681.8. म्हणजे डेल्टा H ऑफ हायड्रेशन इज इक्वल टू मायनस 618.8 किलोजूल पर मोल आहे बरं का. तर सोल्युशनची एन्थाल्पी विचारली आपल्याला, माहिती आहे आपल्याला काय, डेल्टा H ऑफ सोल्युशन इज इक्वल टू लॅटिस एन्थाल्पी किंवा क्रिस्टल लॅटिस एन्थाल्पी प्लस काय असणार आहे, हायड्रेशन एन्थाल्पी, बरोबर आहे का. मग लॅटिस एन्थाल्पी किती आहे, 699 प्लस हायड्रेशन एन्थाल्पी किती आहे, मायनस 681.8. नेक्स्ट स्टेपला 699 हे प्लस मायनस 9 681.8 इज इक्वल टू 17.2 किलोजूल पर मोल. लक्षात आले. अशा प्रकारे आपण एन्थाल्पी ऑफ सोल्युशन कॅल्क्युलेट करू शकतो. ओके.